मंगळवेढा तालुक्यातील गणेशवाडी गावचे सुपुत्र शहीद वैभव आवताडे यांना जम्मू येथे देशसेवेत कार्यरत असताना वीरमरण आले। त्यांच्या निधनाने संपूर्ण मंगळवेढा तालुक्यावर शोककळा पसरली असून देशसेवेसाठी दिलेल्या त्यांच्या सर्वोच्च बलिदानाचा तालुक्याला अभिमान आहे। शहीद वैभव आवताडे यांचे पार्थिव आज मंगळवेढा शहरात आणण्यात आले। यावेळी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि देशप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वीर जवानाला भावपूर्ण अभिवादन केले। भारत मातेच्या रक्षणासाठी कर्तव्य बजावत असताना वैभव आवताडे यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली। त्यांच्या शौर्याला आणि बलिदानाला संपूर्ण मंगळवेढा तालुका सलाम करत आहे। त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात संपूर्ण तालुका सहभागी असून शहीद वैभव आवताडे यांचे देशसेवेतील योगदान सदैव स्मरणात राहील। वीर जवान वैभव आवताडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली। अमर जवान तुम्हें सलाम। भारत माता की जय।